तुम्ही घेतलेले ते पैसे आणि चूर म्हणून 21 लाख जातात. आठ दीस फकत 8 दीस जर तर 8 मध्ये म्हणजे म्हाका पैसे मेळना जाल्यार तुम्ही घेतलेले ते पैसे आणि चूर म्हणून 23 लाख केन्ना आठ दिवसांनी 8 जरी तो म्हणजे 8 मध्ये म्हणजे म्हाका पैसे मेळना जाल्यार फकत 8 दीस तुझ्या गोरकानीक सांग रोकी दादा मुखार आवाज आणि नदोर सकला आसूंक जाय. जरी तर तुझ्या गोरकांनी दुसरे फावटी म्हज्या दोळ्यान दोळे घालून